नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. पक्ष प्रमुख सतीश सैल हेमगेलो फोटो नोटबुकार छापून पक्षाचो आगळोवेगळो प्रचार. कारवार. काही लोक आपल्याला नाव न कळता सुद्धा आपल्या प्रेमळ मनशालो प्रचार करून समाजात ते नाव उच्च स्तरावर ओढतात. अशीच एक घटना कारवारात बिणगा हिंगा घडला. कारवार बिणगा निवासी श्री विठ्ठल नायक हेमी आपलो पक्ष नायक श्री सतीश सैल माजी आमदार हेमगेलो फोटो घालून 1000 नोटबुक छापून कारवारच्या शाळेत वितरण करचो उद्देश मनात दवरून श्री सतीश सैल हेमगेलो प्रचार केला. या नोटबुकाचे अनावरण खुद्द सतीश सैल हेमगेल्या हातानच केला. या कार्याबद्दल प्रायोजक विठ्ठल नायक हेमगेले सैल हेमी आभार व्यक्त केलात. अशे या कार्याक आनीक दानी मुखार येयलात हो खुशेचो विषय अशे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नायक हेमी सांगला. अरू कलकुटकर ಇರಬಹುದು, ಜಿಪಿ ನಾಯಕ್ ಸರ್ ಇರಬಹುದು, ಪ್ರಕಾಶ್ ನಾಯಕ್ ಸರ್ ಇರಬಹುದು, ಸಮೀರ್ ನಾಯಕ್, ಮುನ್ನಾ, ಸಂದೀಪ್ ಟರೇಕರ್, ಮನೋಜ್ ನಾಯಕ್, ನೂತನ್ ಜೈನ್ ಹೀಗೆ ಹಲವಾರು ಜನರು ತಾವು ಸಹ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಆಗ್ತದೆ ಅಷ್ಟು ಇದನ್ನು ಬುಕ್ಕನ್ನು ಮಾಡಿ ಪ್ರತಿ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಹಂಚುವ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡುವ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇದು ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಈ ಮೊದಲು ಸಹ ನಾವು ರಕ್ತ ದಾನವನ್ನು ಸಹ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಕೆಲವರಿಗೆ ನೇತ್ರದಾನವನ್ನು ಸಹ ಬರೆದುಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ, ಆರೋಗ್ಯ ಶಿಬಿರವನ್ನು ಸಹ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸಲುವಾಗಿ ಸಹ ನಾವು ಒಂದು ಇಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ವ್ಯಾಕ್ಸಿನೇಷನ್ ಅನ್ನು ಫ್ರೀ ಆಗಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ, ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಸೇವೆಯನ್ನು ಫ್ರೀ ಆಗಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಇದು ಒಂದು ವಿನೂತನ ವಿಚಾರ ಇವತ್ತು ಏನು ಅನಿಲ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ವಿಠಲ್ ನಾಯಕರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಾನು ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ತಿಳಿಸಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಇದೇ ಥರ ನಿರಂತರವಾಗಿ ನಮ್ಮ श्री आदिशक्ती स्वरूपिणी श्री चक्र दर्शन भाग्य. कारवारच्या सदाशिवगड चिंचेवाडा हिंगा पुरातन आदिशक्ती स्वरूपी श्री चक्र शारदंबा देवी देवस्थान असून श्री शिवानंद सरस्वती स्वामी महाराज मठाधिपती हेमी या कवळे मठाचे 6 महिन्या पयली जीर्णोद्धार करून सगळ्या शिष्यवर्गाक समाज बांधव भक्ताक एक विशेष अशा श्री चक्राचे दर्शन भाग्य मिळवून दिला. अख्ख्या भारतात हे एकच अप्रूप श्री चक्र असा. हे पुण्यक्षेत्र सदाशिवगड हायवेच्यान फक्त 1 किलोमीटर अंतराचेर चिचेवाडा हिंगा असा. या चक्राचो सकाळी अभिषेका वेळार ओमकार असो प्रतिध्वनी येता. अशें चक्र खिंच्याच राष्ट्रपीठात पळोवंक मेळना हे विशेष. अशा या श्री क्षेत्र मठाचे दर्शन घेवंक भायल्या जिल्हा आनी राज्यांतल्यान भक्त येतात. मंगलोर, उडपी, मणिपाल, मैसूर, सागर, कोल्हापूर, बेळगांव, मुंबई, गोंय अशा वेगवेगळ्या प्रदेशांतल्यान भक्त येतात. या मठात नवरात्रीत प्रत्येक दिवसाक चंडिका हवन, दुर्गा नमस्कार, पालखी उत्सव, अभिषेक अशा विविध प्रकारची धार्मिक कार्य जाते असतात. या मठात भक्ताक अभिषेक सेवा ब्राह्मणातर्फेन करूं मेळटा. सगळ्या भक्ताक सेवा करची संधी असा. या श्री क्षेत्र कवळे मठात जावच्या कार्यक्रमाचे आणि श्री चक्राचे दर्शन घेऊन कृतार्थ जाया असे या सदाशिवगड चिंचेवाडा मठातर्फेन सार्वजनिकाक कळयला. सकाळच्या सुमारास भीषण अपघात. भटकळ. KSRTC ओलो बस आणि महिंद्रा पॅसेंजर टेम्पो हांचे मदीं अपघात जालो आणि तेतूंत 20 पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले. सकाळच्या सुमारास अपघात जाल्ल्यान सार्वजनिकांक धक्काच बसलो. कारवारच्यान मंगळुरा कडेन वयची ऐरावत बस होन्नावरांतल्यान भटकळा कडेन येवच्या टेम्पोक फाटल्यान धडक दिली. बसीच्या फुडल्या सीटार बशिल्ले 3 जण गंभीर जखमी झाले असून तेमकां भटकळच्या सरकारी आस्पत्रेत दाखल केला. मुर्डेश्वर पोलिसांनी घटनास्थळार भेट दिवन तपासणी केली. अपघाताची खबर कळताच भटकळच्या सहाय्यक आयुक्त ममता देवी GS भटकळ सरकारी आस्पत्रेत भेट दिवन जखमी झालेल्या लोकांच्या कल्याणाची चौकशी केली. पश्चिम घाट संवर्धक टास्क फोर्सचे अध्यक्ष गोविंद नायक हेमी बी भटकळ आस्पत्रेत भेट दिली.
बसात 50पेक्षा जास्ती प्रवासी आशिल्ले. सुदैवान कसली बी जिवीतहानी जाली ना. अपघात जाल्ल्या बशीच्या फुडल्या डावी बाजून व टेम्पोच्या फाटले बाजून खूप नुकसान झाले आसा. ಆಂಬುಲೆನ್ಸ್ ಎಲ್ಲ ಪೊಲೀಸ್ನವೆಲ್ಲ ಅವನು विद्यार्थ्यांना कायद्याचे ज्ञान घेऊन आदर्श जीवन जगचे जिल्हाधिकारी मुलई मुगिलन. कारवार. समाजात जावच्या चुकीक पळोवन गप रावचे सोडून धैर्यान तेका जाब विचारची धैर्य करचो मनोभाव जागृत करूं जाय अशें जिल्हाधिकारी मुलई मुगिलन हेमी सांगले. कारवार तालुक्याच्या असनोटी शिवाजी विद्या मंदिर या शिक्षण संस्थेत जिल्हा कार्यकारी, जिल्हा पंचायत, जिल्हा कायदो सेवा प्राधिकार, महिला आणि बाल विकास खाते, जिल्हा बाल रक्षण घटक, बाल विशेष पोलीस घटक हेमगेल्या संयुक्त आश्रयान आयोजन केल्ल्या अरळू मल्लिगे या कार्यक्रमाचे उद्घाटन करते मी उलयताले. या अरळू मल्लिगे या कार्यक्रमा अंतर्गत बाल विवाह विशेष कायदो, पोस्को कायदो, बाल न्याय कायदो हेच बद्दल विद्यार्थी विद्यार्थिनीक जागृती करचे इतलेच न्ही तर या पोराक शिस्तीत वागून समाजात कसलेच अपराध कर्त्यात भागी जायनासतना गण्य व्यक्ती म्हणून जगचे बद्दल माहिती दिवचो हो या कार्यक्रमाचा उद्देश असे महिला आणि बाल विकास खात्याचे अधिकारी श्यामला सिके हेमी सांगले. या कार्यक्रमात जिल्हा बाल रक्षण घटक अध्यक्ष, जिल्हा पंचायत मुख्य कार्यनिर्वहण अधिकारी प्रियांका एम, प्रधान ज्येष्ठ सिव्हिल न्यायाधीशा रेश्मा जी रॉड्रिक्स, श्यामला सिके, जिल्हा बाल रक्षणाधिकारी सोनल आणि इतर संबंधित अधिकारी हजर आशिले. माय मराठा लग्न.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान माय मराठा लग्न.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा माय मराठा लग्न.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू माय मराठा लग्न.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या विभागीय क्रीडा मेळाव्याचे उद्घाटन. यल्लापूर. माननीय विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमी जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत उत्तर कन्नड, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिर्शी शैक्षणिक जिल्हा उत्तर कन्नडा आणि क्षेत्रीय शिक्षण अधिकारी कार्यालय यल्लापूर हेमगेल्या आश्रया सकल जाल्ल्या शिर्शी शैक्षणिक जिल्हा स्तराचे 14 वर्षा सकल प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या विभागीय क्रीडा मेळाव्याचे 2022-2023 या उद्घाटन समारंभात माननीय कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार यांच्या बरोबर सहभाग घेऊन क्रीडापटूक आणि संयोजकांक शुभेच्छा दिले. या वेळार RVUME समिती उपाध्यक्ष श्री प्रमोद हेगडे, पट्टण पंचायत अध्यक्ष श्रीमती सुनंदा दास, उपाध्यक्ष श्रीमती श्यामली पाठणकर, तहसीलदार श्री कृष्ण कामकर, तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी श्री जगदीश एस कामत आणि इतर अधिकारी, क्रीडापटू, शिक्षक उपस्थित आशिल्ले. JJM उदकाची योजना चालीक लावून यशस्वी करूक सार्वजनिकालो सहकार मुख्य नागेश रायकर. कारवार. कारवार जिल्ह्याच्या ISRA या संपन्मूल संस्थेचे कर्मचारी वर्ग JJM उदकाच्या योजनेची व्यवस्थित सार्वजनिकाक माहिती देऊन लोकांच्या सहकार्यान JJM योजना यशस्वी करू जाय असे जिल्हा पंचायत कार्यकारी विभागाचे उपकार्यदर्शी नागेश रायकर यांनी सांगले. शहराच्या हॉटेल प्रीमियर रेसिडेन्सीच्या सभाभवनात ग्रामीणाभिवृद्धी आणि पंचायत राज खाते, ग्रामीण पिवच्या उदकाचे नैर्मल्य खाते, उत्तर कन्नड जिल्हा पंचायत कारवार हेमगेल्या सहयोगान उत्तर कन्नड आणि शिवमोगाच्या जिल्ह्याच्या ISRAच्या संपन्मूल संस्थेच्या कर्मचाऱ्याक JJM योजनेबद्दल आयोजन केलेल्या 3 दिवसाच्या
कार्यागाराचे उद्घाटन करून ते उलयताले. ग्रामीण भागात पिवच्या उदकाची पुरवणी करची ही महत्वाकांक्षी योजना सगळ्या सार्वजनिकांक कळू जाय. या योजनेची समग्र तपशील माहिती कार्ययोजना करून या योजनेक सहकार्य करची जबाबदारी सार्वजनिकाली असे या योजनेचे विभागीय इंजिनियर प्रकाश KES हेमी सांगले. या योजनेत कसलीय न्यूनता उरल्यार साध्य जात तितले आपल्या क्षेत्राचे निवारण करून घेऊ जाय, ना तर योजनेच्या उपविभाग अधिकाऱ्याक नजरेक हाडू जाय. या वेळार JJM जिल्हा कार्यक्रम संयोजक व्यंकटेश नाईक, नीता नाईक, SVM चे जिल्हा HRD समालोचक सूर्यनारायण भट, जिल्हा MIS समालोचक हरीश, SWM अश्विन, SVM गणेश आणि इतर हजर आशिले असे फकीरप्पा तम्मनवर IEC तालुका पंचायत कारवार हेमी प्रसार माध्यमाक कळयला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.